गेले 8 दिसाकडे माझ्या घवा माझ्याकडे म्हणिलो अर्चना आमच्या पत्ते तुमच्या तार मान अडैलीत असं निघो ह्या पटी येऊन जातो खंडलेस कारण भाज्या बी वड्या म्हणून सांगेन माझ्या लक्ष आशिले त्या हरिहरा भाले माग फोन केले मामे तुमच्या शेताकडे दोघती जाण धाल येऊन की कॅलेश करतात अश म्हटलं माझ्या मनाची झालंय माझ्या घवानं कोणा खंडू बी सांगी जाण कोण अश म्हणल्या आणि वैतनात बास्किटातील निकरी चहा घेऊन घ्याल तुया माझ्या आणि त्यांनी बोलून सांगलं पुतांदो तुम्ही आज कामा येताल मग कळा हा कालच पळा भिजो घालत असेल मला अश म्हणले जर सांगला तुला तर पळ खावा मिळेल काय का सरकाराने मना वयल्यान सर्व करून झाला सकाळी सर्व करून आमक नेमला तुम्ही शेता होऊन असताना बंजार दवरतात मग बंजार अशी सगळी जमीन आता सरकार घेता अश म्हणून सांगता का हाय त्या म्हणून सांगले पुतांदो फाटी शेताच केर आशिले लोक शेत होताल पुता आणि पावसात शेतात उदक उतराळा वयल्या व्हाळात न्हंयत वयतात आज लोकांक वचत घर बांधून उदा वचू आणि वाट दवरला हुलार धान पुरा कुसून वयता एकडे धिंबर उदाला एकेकडे कंबरभर उदकाचा वयत असताना पळेला पड्या गणित नाही कोंड्या गेल्या जात रे पुता माझ्या आश म्हणतोय माझ्या सगळ्या अन्याय सांगू लागला तुझ्या आता कीर्तन ऐकू आम्ही हिंगायला काय अश म्हणल्यावर वचू कुठं आलाय हा म्हणजे चाल हा का तुम्हाला पुराण ऐकू येईल अश म्हणलंय आणि येत असता रिकाम हाताने नक्कीच येताल का म्हणलंय आणि त्या विनायका बायले तिच्याने गुटी मागून घेऊन तुया माझ्या आणि न्हाणे उद्या सुरा पावलेला पुंजून घेऊन रस्त्याने येत असताना माझ्या मुखाले आणि एक चोड मोबाईल फोन हातात धरला आणि बटन झटळ माझ्याला हंडी राशी कुठे गेला हाताळे आणि माग पुढे लागला स्वारी आई असं बळेला ओळखीच्या चोडू बिंदी त्या चोडवाला घरी पॉलक धुया माझ्या दोन्ही पुदार पिंदील माझ्या लहानपणात या जवळ धुया माझ्या आमच्या घरी परिस्थितीत पिंकाला अंगी घालत लहानात वर झाले आणि हाय घालून गेलो बा माझ्या पॉल चढवा देऊच्या दिसले धुया माझ्या आणि त्या हाय चाललंय किती बरं पॉल मुगा पुता ह्या नमुन्या दोन्ही बुधा जिजान पिन धुये सांगू लागले पॉल पिन लागे आहो माझ्या पॉलच्या फॅशन कसा लिहिला